నేనేనా నేర్చుకోవాలి సలప్రద सुंदर खेल है चांग खेला जो प्रदर्शन दाखते हैं मुरुख तालुक्याल एक संघ तो दुसरा हा श्रीवर्धन तालुक्याल संघ है एक पावना संघ तो एक स्थानिक संघा मधे लड़क मित्रों सुरू है शिस्ते संघाचा आमच्या विनंतीला मान देऊन आमचे मित्र समालोचक चेतन माळी मी अडगणे सचिन कोर्लीकर यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते चेतन माळी यांचे अडगणे पुष्पहार देऊन स्वागत करायचं आहे. हॅलो हॅलो अनिल आहे अनिल मोबाईल मोबाईल चालेल का ग्रामस्थ मंडळ होता रे तू बच्चा कबड्डी स्पर्धेचे जे नियोजन केलेलं आहे चौरंगी कबड्डी स्पर्धा आपण या ठिकाणी पाहत आहोत. उपस्थित सर्व कबड्डी प्रेमींचं या ठिकाणी मी अगदी गांभीर स्वागत करतो. कारण स्पर्धेला चांगली सुरुवात झालेली आहे. आपण पाहतोय मैदानावरती खेळ चालू छत्रपति नवीन मसला आपल्याला अष्टपैलू खेळाडू या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. बरेचसे खेळाडू या ठिकाणी लाईनच्या खांबावरती टिकू नका आणि पाठीमागचे खांब सुद्धा आहेत त्यांना सुद्धा टच होऊ नका. लांब राहा सर्व जोर टाकू नका त्या खांबावर. मैदान क्रमांक एक साठी वाघोबा नांदा आणि जय हनुमान विसरे. मित्रांनो आपण कोणत्याही प्रकारची वेळ न घेता त्वरित मैदान क्रमांक एकचा ताबा घ्यायचा आहे कारण या स्पर्धेला आता चांगली सुरुवात झालेली आहे. एक सुंदर व्यवस्था आपण या ठिकाणी मैदानाची देखील पाहतोय. खूप मेहनत या आयोजकांनी या स्पर्धेसाठी घेतलेली आहे. आजच्या या महाशिवरात्रीनिमित्त या ठिकाणी या स्पर्धेचे नियोजन केलेलं आहे. सुंदर जशन आपण या स्पर्धेसाठी पाहतो आणि प्रथम क्रमांकासाठी मात्र या ठिकाणी भव्य दिवस असे आपण या ठिकाणी पाहतो आणि प्रत्येक गावागावातून या ठिकाणी कबड्डी प्रेमी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांना या ठिकाणी वाट पाहायला लागणार आहे मित्रांनो कारण तुमचा खेळ पाहण्यासाठी मित्रांनो ते इथपर्यंत आलेले आहेत. कारण हळूहळूपर्यंत जर पाहिलं तर थंडी देखील वाढत जाणार आहे आणि त्यात गुलाबी थंडीमध्ये देखील आपला खेळ पाहण्यासाठी ते तासन तास या ठिकाणी उभे राहणार आहेत. त्यांचा विचार करा मित्रांनो आपण आपला खेळ करण्यासाठी मैदानाकडे यायचं आहे. राघोबा नागराव आणि जय हनुमान उसरोली मित्रांनो आपल्याला मैदान क्रमांक एक साठी आमंत्रित केलेलं आहे. आपण कोणत्याही प्रकारची वेळ न घेता मैदान क्रमांक एक मध्ये यायचंय. तर मैदान क्रमांक दोन वर सामना चालू आहे छत्रपती नवीन मजगाव आणि राऊंड क्रमांक दोन वरचा सामना झाल्यानंतर श्री गणेश आधार विरुद्ध साईनाथ शिरगाव. राऊंड क्रमांक दोनचा सामना संपल्यानंतर श्री गणेश आधार विरुद्ध साईनाथ शिरगाव दोन्ही संघाने गोल आहे.
तसेच ग्राउंड क्रमांक 1 वर सामना संपल्यानंतर सॉरी ग्राउंड क्रमांक 1 वर वाघोबा नामदार विरुद्ध जर्मन उसरोली चला वाघोबा नामदार जर्मन उसरोली बोडी संपला शेवटचा बॉल आहे तर मैदान क्रमांक 2 वर सामना चालू आहे ज्याचा खाता शिस्त आणि सालाप्रमाणे आपण जर विचार केला तर सातत्यानं ही या दिवसाचा निमित्त साधून एक अनुभवी स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली आहे आणि या ठिकाणी आपण जर विचार केला तर गेले कित्येक वर्ष आपण पाहतो अनेक दिग्गज खेळाडू या मैदानावरती खेळून गेलेले आहेत अनेक नावाजलेले खेळाडू या ठिकाणी अगदी प्रो कबड्डी पासून जे जे खेळाडू आहेत ते सुद्धा या मैदानावरती खेळून गेलेले आहेत इथे मात्र जे नवोदित खेळाडू आहेत त्यांना एक चांगला अनुभव मिळणार आहे अष्टपैलू खेळाडू आहेत अनेक नावाजलेल्या संघाच्या खेळणारे खेळाडू मात्र या मैदानावरती आलेले आहेत तर मैदान क्रमांक 2 चा चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी श्रीगणेश आदा आणि साईना सिंगला या दोन संघांनी मैदान क्रमांक 2 वर पुढील सामना खेळण्यासाठी आपण तयारी लागायचं पडले कारण या स्पर्धेला 32 संघांना मात्र या ठिकाणी प्राधान्य दिलेलं आहे या स्पर्धेला आत्ता सुरुवात झालेली आहे दुसरी सुरुवात झालेली आहे या स्पर्धेचा विचार करून मित्रांनो आपण जास्त वेळ घेऊ नका पक्का बोनस पाडला क्रमांक 2 वर सामना चालू आहे एक रुपयाची जर्सी विकत घेऊन हा चालू करतो एक फुट नक्कीच छत्रपती संघाचा हातामध्ये जमा करून त्याला प्रत्युत्तर चाकपाटा शिस्त संघाचा एक वृक्षाकडे चालू करतो अजून शरीर अशी लाभ चालू करतो आपण पाहतो तर स्वतःच्या डाव्या टप्प्यात मात्र हलकावणीचा खेळ करतो आताच होतो पुरंतर सामन्याचा काहीसा अंदाज घेऊन मात्र रिक्त हस्ते माघारी परतला त्याला प्रत्युत्तर छत्रपती नवीन हजरा सत्ताकर आपण पाहतो अतिशय चपळ चांगल्या फिटवर ज्या चढत पद्धतीकडे आहे शेवटच्या मिनिट आहे मित्रांनो आपल्या दोन्ही संघासाठी वाघोबा नामगाव जय हनुमान उसरोली तर मैदान क्रमांक 2 चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी श्रीगणेश आधार साईना शिरगाव या दोन्ही संघांनी तयारीत राहायचं सामना संपल्याच्या आणि ती मन जिंकण्यासाठी आपलं खेळ करणं हे फार फार गरजेचं आहे त्यासाठी आपण मैदानात यायचं चला मैदान क्रमांक 1 वर दोन्ही संघाला खूप वेळ आपण ठेवत आहे आपण स्पर्धा खेळण्यासाठी आलो आहोत त्यासाठी मात्र कोणाचा मैदानाचा मार्ग आपण गरजेचा आहे मैदानासाठी मान होता नाही
ते समोर येतात ते बघत आहेत. तर चला पंच मैदान क्रमांक एक वर आपण रोहित संघासाठी वेळ मात्र चालू करायचे आहे. कारण या ठिकाणी आपण जर पाहिलं तर लांब देखील रोहित चाललेला आहे. आपल्याला जवळ जवळ या ठिकाणी अर्धा तास आपण या ठिकाणी आमंत्रित करत आहोत सामना खेळण्यासाठी. ही स्पर्धा मित्र तुमच्यासाठी तुमच्या खेळ पाहण्यासाठी या ठिकाणी आयोजित केलेली आहे. ग्रामस्थ मंडळ खारीकवाडा आयोजित ही स्पर्धा आपण पाहतो. जमत नाही तुला निखिलला नाही तर दुसरा कोण कल्पेश त्यासोबत असायचं तो कल्पेश सुशांत येणार सुशांत पण याला विचार मैदान क्रमांक दोन चार चालू शकत संपल्यानंतर श्री गणेश आदाब आणि साईनाथ शिरगाव या दोनही संघांना तयारी करायचं आहे. मित्रांनो आपण कोणत्याही प्रकारची वेळ घेऊ नका. आणि तो खेळ पाहण्यासाठी मात्र या ठिकाणी ही बंद जमा झालेली आहे. मैदान क्रमांक एक साठी वाजवा लागला आणि जयमान उसळे या दोन्ही संघांना पुन्हा एकदा आमंत्रित करतो. हा संघ मैदानामध्ये हजर होतो. वाजवा नांदगाव आपण देखील मैदान क्रमांक एकचा ताबा घ्यायचा. आपल्या समोरील प्रतिस्पर्धी संघ हा मैदानामध्ये हजर होतो. मी पक्षाला विनंती करतोय की आपण मैदान क्रमांक एक मध्ये यायचा आहे. वाजवा मजा बनवजा आपण प्रेक्षकांमध्ये दाखवत असाल तर आपली या ठिकाणी बसण्याची व्यवस्था केली आहे. स्वप्नील चव्हाण आपण पण या ठिकाणी व्यासपीठावर यायचं आहे. स्वप्नील चव्हाण नरेश कुबल पुरा घेतला त्याला त्याला व्हिडिओ मनोज संजय ठाकूर कुणाल गहार प्रणित पाटील अलिबाग दिपेश मोदी सौ चित्रलेखाबाई नृपाल पाटील अध्यक्ष रायगड जिल्हा परिषद सेवा पक्ष महिला आघाडी तसेच आमदार श्री महेंद्र गवळी शेठ माजी सरपंच भाई सुगे महेंद्र चौकर अमोल कोतवाल ज्यांची ज्यांची या ठिकाणी मी नावं घेतलेली आहेत त्यांनी या ठिकाणी व्यासपीठावर यायचं आहे. तर चला त्यांच्या मॅडम क्रमांक एकचा सामना देखील चालू करायचे. श्री श्याम चव्हाण व त्यांची पूर्ण भूमिका या ठिकाणी आहे. त्यांनी कृपया मी सांगतो तुम्हाला श्याम चव्हाण पॉइंट भेटला आहे. पोराला पाठवला तरी पैसे क्रमांक दोनचा
संघाला संपल्यानंतर त्या ठिकाणी श्री गणेश आदार आणि साईनाथ शिरगाव या दोन संघांनी